साहेब, 2 दिवसापूर्वीच आपण दिल्लीमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली पेट्रोलियम मंत्र्यांची भेट घेतली रिफायनरी प्रकल्पासाठी. नेमकं आपण काय मांडलं त्यांच्याकडे आणि त्यांनी नेमकं आपल्याला काय उत्तर दिलं? सन्माननीय पुरी साहेब, पेट्रोलियम मंत्री, केंद्र सरकार यांना भेटण्याच्या अगोदर आम्ही राजापूरमध्ये एक सभा घेतली समर्थनाची. रिफायनरी प्रकल्प यावा बारसूमध्ये, बारसू सोलगावमध्ये, अशी आता जवळपास राजापूर पूर्ण तालुक्यामध्ये समर्थन आहे. आता काल परवा नाणारचे वासीय पण जाऊन भेटले, कलेक्टर साहेबांना समर्थन दर्शवले. तसा विरोध कुठे राहिला नाही. स्थानिक आमदार राजन साळवी यांनी पण समर्थन दर्शवलेलं आहे. तेच सांगायला आम्ही सन्माननीय पुरी साहेबांकडे गेलो की साहेब आता कसलाच विरोध राहिला नाही. रिफायनरी प्रकल्प हा आपल्या कोकणात आला, 3 लाख कोटीचा तो प्रकल्प जरी टप्प्याटप्प्याने आला तरी 70-80 हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंटच्या खाली तो येणार नाही. आली तर किमान 70 ते 80 हजार कोटीचीच इन्व्हेस्टमेंट अगोदर येईल. त्याच्याबरोबर अनेक गोष्टी, त्या पाण्याचा प्रश्न असेल, कोकणामध्ये भरपूर काही प्रश्न त्या एका प्रकल्पामुळे सुटू शकतात. मल्टी इंटरनॅशनल स्कूल असेल, अशा अनेक मागण्या आम्ही त्यांच्याकडे करणार आहोत. कोकणाचा पाण्याचा प्रश्न आहे, तो सगळा विषय आम्ही त्यांच्यासमोर ठेवला. ते स्वतः सकारात्मक आहेत. ते आता प्रायव्हेट जी कंपनी सौदी अरेमको, त्या कंपनीशी ते बोलणी करून, आता तुम्हाला माहितीसाठी अजून एक गोष्ट सांगतो. महाराष्ट्र राज्य सरकारने MIDC खात्याने हा प्रकल्प यावा ह्याच्यासाठी केंद्र सरकारला अगोदरच चिठ्ठी लिहिलेली, पत्र लिहिलेलं, राज्य सरकारने दिलेलं आणि उद्योग विभागाने लिहिलेलं. हे मी वेगळं सांगत नाही, तुम्ही तपासू शकता. म्हणजे महाराष्ट्र सरकारचाही काही विषयात राहत नाही, उद्योग खात्यानेच पत्र दिलं असल्यामुळे. हे सगळं सांगण्यासाठी आम्ही गेलो की आता साहेब सगळं इथे ओके आहे, विरोधाचा विषय राहिलेला नाही. काही चिरीमिरी लोक असतील पण ते काय दखल देण्यासारखे कोण एवढे महत्त्वाचे नाही. तुम्ही प्रकल्प द्या, कोकणाला त्याच्यामध्ये फार मोठं एक उलाढाल उभी करता येईल. नोकरीचा विषय असेल, चेन एम्प्लॉयमेंटचा विषय असेल, हा सगळा या एका प्रकल्पामुळे मार्गी लागू शकतो. ते कन्व्हिन्स झाले. त्यांनी सांगितलं की मी ह्याच्यावर आता सुरू करतो काम आणि काही दिवसांनी परत जेव्हा मीटिंग येईल मी बोलवीन. पण आता केंद्र सरकारने त्या विभागाने आता काम सुरू केलेलं आहे प्रकल्प आपल्याकडे आणण्यासाठी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.